नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे गझालीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज एक तुमच्यासाठी नवीन रेसिपी बनते, ती म्हणजे बटाटा चिली. तर ती बटाटी चिली रेसिपी कोण बनवणार आहे आणि कशी बनणार आहे, तर आज त्याला विचारायचे कुक कोण असणार आहे. तर बघूया. तर सुरेखा, आज काय कोणती रेसिपी बनवते आहेस? आज बटाटा चिली बनवायची आज. पोटॅटो चिली. पोटॅटो चिली, मराठी भाषेत बटाटा चिली. अच्छा. मग चिकन चिली नाही काय? चिकन चिली नाही, तुम्ही आणलात नाही चिकन. अच्छा. तर मित्रांनो बघा, पोटॅटो चिलीसाठी तिने बटाटे घेतले आहेत आणि आता ते कापून घेणार आहेत. तुम्हाला दाखवतो कसे कापले आहेत तिने ते. सांग आता पुढची कृती काय करणार आहेस? आता बटाट्याची सालं काढून घेतली आणि असे बटाट्याचे तुकडे करून घेतले आहेत बघा. अच्छा. ते मिठाच्या पाण्यात टाकले आहेत, कारण नाही तर काळा पडतो बटाटा ना. मिठाच्या पाण्यात टाकून घेतले आहेत. ते आता मी थोडं शिजवून घेणार, थोडस बॉईल करणार त्यांना. अच्छा. पण मला एक कळत नाही, आज रविवार असून तुम्ही बटाटो चिली का बनवताय? नाही ना आवडत जास्त चिकन वगैरे आवडत ना. चिकन मच्छी आवडत नाही. मच्छी कालच खाऊन झाली ना तुमची. अच्छा. म्हणून म्हणजे मुलांसाठी, आपल्यासाठी नाही का? नाही आपल्यासाठी फक्त चव बघायची, मुलांना खायला द्यायचं. अच्छा. तर चला मित्रांनो, आता आपण पुढची कृती बघूया. बघा, हे आता बटाटे मी बॉईल करून घेतले आहेत. थोडेसे, जास्त नाही शिजवले आहेत, थोडे शिजवून घेतले आहेत. बटाटा चिलीसाठी आता लागणारं साहित्य बघा, हे भाज्या लागणार आहेत. हे आहे गाजर, ही आहे लसूणची बारीक चिरलेली, ही मिरची आहे, कांदा आहे, कोबी आहे, ही कांदापात आहे आणि ही शिमला मिरची आहे, बारीक कट करून घेतलेली आहे सगळे. आणि आता हे तळायचे आहे. तळण्यासाठी आता त्याला मीठ लावून घेतलेलं आहे, थोडं अजून टाकणार थोडंसं मीठ. त्यानंतर मग हे कॉर्नफ्लोअर लावणार थोडं, आणि हे तांदळाचं पीठ, हे सगळं याला थोडं लावणार आणि हे मी तळून घेणार. आता हे बघा, हे कॉर्नफ्लोअर आणि तांदळाचं पीठ टाकलंय आणि त्याच्यात थोडं मीठ टाकलंय आणि सगळं लावून घेते त्याला. आणि ते आता तळणार आहे, कढईमध्ये तळून घेणार. बघा, आपण तेल तापवायला ठेवलं आहे, तेल गरम व्हायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आधी थोडं तापलंय की नाही बघते. तेल आता चांगलं तापलेलं आहे. आता हे सगळे तळून घेणार तेलामध्ये. अशा पद्धतीने तळून घेते. थोडा गॅस कमी जास्त करून तळून घ्यायचे. जास्त फास्ट नाही गॅस ठेवायचा, नाही तर जळू शकतात. आतमध्ये बटाटा थोडा भाजला पाहिजे, चांगला शिजला पाहिजे. असे चांगले तळून घ्यायचे. लगेच नाही त्याला परतायचं, थोडं भाजवायला द्यायचे. चांगले भाजल्यानंतर थोडं परतायचं. आता ते कॉर्नफ्लोअर आणि मैदा का लावायचा, तर ते चांगले तळून घेण्यासाठी, क्रिस्पी होण्यासाठी तळायला. तर ते क्रिस्पी झाले पाहिजे तळल्यावर, त्यासाठी कॉर्नफ्लोअर आणि मैदा लावायचा. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तांदळाचं पीठ लावलं तरी चालतं. जे तुमच्याकडे असेल ते लावा आणि थोडं छान असे क्रिस्पी तळून घ्या. गॅस कमी जास्त करून. तर बघा मित्रांनो, आता मस्त पैकी ते फुलून आले, फ्रेंच फ्राईज सारखे. तर मस्त तळून आलेले आहेत. तर आता ते अशा प्रकारे सगळेच तळून घेणार आहे ती. तरी तुम्हाला एक दाखवते कशा तळायची ती. हे बघा, मस्त गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे, अजून थोडासा कलर आला पाहिजे, थोडं तळले गेले पाहिजे. अशा प्रकारे सगळे तळून घ्यायचे, जेवढे आहेत तेवढे. हे बघा, एवढे घेतलेले आहेत, हे सगळे आपल्याला तळून घ्यायचे. तर बघा मित्रांनो, आता त्याने बनवायला घेतलेलं आहे. पहिलं तेल ठेवलेलं कढईमध्ये आणि थोडंसं लसूण टाकून परतून घेते. आता पुढे काय टाकणार आहेस? आता याच्यामध्ये मिरची टाकायची आहे. बघा मित्रांनो, आता जे मिरची टाकलेली आहे थोडीशी ब्राऊन करून घेईल.
टाकणार आहेस? आता त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. बघा मित्रांनो, आता तरी कांदा टाकून घेतला आहे. आता कांदा चांगला गोल्डन ब्राऊन करून घेणार आहेस ना? तर मित्रांनो, आजच्या आईला फोन आल्यामुळे शेप आता बदललेला आहे, समजून घ्या. शेप आता कशा पद्धतीने बनवतो आहे ते बघूया आपण. तर बघा आपण कांदा लाल ब्राऊन होईपर्यंत परतून घेतली. कधी मला सांगणार तसं मी ते ज्या आतमध्ये भाज्या टाकत जाणार आहे, कारण का मला पण काय माहिती नाही. ती बनवते पण ती कॅमेऱ्यासमोर बोलायला लागते. काय आता काय परिस्थिती झाली आता? कांदा चांगला भाजून झालेला आहे. अच्छा, आता त्याच्यामध्ये गाजर टाकायचे. गाजर टाकायचं का? अच्छा, ओके. बघा मित्रांनो, आता ते गाजर थोडंसं फ्राय करून घेते. तर बघा मित्रांनो, आता त्याने गाजर टाकले आतमध्ये. शिमला मिरची पण टाकायची आहे सोबत. शिमला मिरची पण टाकते. आणि याच्यामध्ये किंचितचं मीठ टाकायचं. अच्छा, चवीनुसार मीठ टाकायचं. कशासाठी? चवीसाठी? चवीसाठी, भाज्यांना मीठ लागलं पाहिजे. अच्छा, मध्ये टोमॅटो सॉस टाकते. मित्रांनो, 2 चमचे टोमॅटो सॉस टाकते मी. आणि पूर्ण ते व्यवस्थित मिक्स करून घेते. बघा आमचा शेप आता बदललाय. मग अशी मुलगी होती ती का बोलत नव्हती, तर आता ही चिली होत आली आहे. मी थोडंसं टाकते आता विनेगर त्यात. जरासं विनेगर, एक अर्धा चमचा चवीसाठी आंबट गोडसं. आणि थोडे टाकणार आहे गार्निशिंगला. हे तीळ टाकणार आहे. आपले पांढरे तीळ असतात ते टाकायचे गार्निशिंगला. आणि आता ही शेवटी, सगळ्यात शेवटी कांदापात.
बघा मित्रांनो, अशी ही आम्ही पोटॅटो चिली बनवलेली आहे. तुम्ही बनवून बघा आणि आम्हाला सांगा कशी झाली. मित्रांनो, ही रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद मित्रांनो.